कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। राजापूर शहर आणि परिसरात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली। यावेळी विजांचा सोसाट्याचा वाराही होता। हवामान विभागाने दिलेल्या ऑरेंज अलर्ट, बदललेलं वातावरण, 2 दिवस पडणाऱ्या छोट्याशा सरीनंतर अखेर गुरुवारी पहाटे राजापूर शहर आणि परिसराला वीज आणि वेगवान वाऱ्यासोबत झालेल्या अवकाळी मुसळधार पावसानं संपूर्ण तालुक्यात त्राणादाण उडवून दिली। या पावसामुळे गुरुवारी सकाळी तापमानात मोठी घट दिसून आली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।